लॉकडाऊनच्या काळामध्ये नागरिकांचा बेशिस्तपणा पोलिसांची डोकेदुखी बनलेला आहे. किरकोळ खरेदीची परवानगी असताना देखील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये बाजारांमध्ये गर्दी करतात. अलिबागमध्ये संचारबंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवरती कारवाई करण्याची वेळ पोलिसांवरती आली आहे. देशभरात कोरोना व्हायरसच्या विरोधामध्ये लढा सुरू असताना काही ठिकाणी मात्र नागरिकांचा बेजबाबदारपणा त्रासदायक बनत चाललेला आहे. राज्यात खबरदारी म्हणून संचारबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचवेळी माणुसकी म्हणून जीवनावश्यक चीज वस्तूंची किरकोळ खरेदी विक्री सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र याचा विपर्यास जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी होऊ लागल्यानं अलिबागमध्ये पोलिसांना याची मोठी डोकेदुखी बनलेली आहे. भाजीपाला, दूध आणि किराणा माल घेण्यासाठी लोक घराबाहेर पडतात. यामुळे काही ठिकाणी हलका मार द्यावा लागतोय, तर काहींना अद्दल घडावी म्हणून उठाबशा काढायला लावल्या जात आहेत. प्रत्येक चौकामध्ये पोलिसांकडून संचारबंदीबाबत सतत आवाहन करूनही लोक फारसं गांभीर्यानं घेत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. संजय कवठेकरसह ब्युरो रिपोर्ट, अलिबाग, रायगड.